यात्रेपेक्षा ना भजनाक आहे का गणपती भजनाक मजा येते. काय सांगतो तर काय मला नाचाक नागिन बिगिन जाम होत मेल्या. अरे मजा दिली जाम मेल्या भजनाक नाचा. पण भजन कोणाच्या घराकडे काकडे चोरले अरे काय माहिती पूर्ण सांगत होतो काकडे चोरले मला त्याच घराकडे मी येऊ नाही होत बरा झाला योग नाही बरी पसरली. तू येऊन तुझ्या नावावर घालतले होते मेल्या. कळला मा जब्बर बॉम्ब झाले आम्ही काकडे चोरले म्हणा. तुम्ही चोरले अरे आम्ही नाही मग भजनाक गेलो रे आम्ही. तर का होय होय समाज गावले कोणते काय माहिती गावले काय नाही. तुला काय झालं? कोणी अरे आवशील त्याच्या अरे पोरा कुर्ते घातले बरे कशा कशा पण त्या रात्री झोपेत चालायची सवय आहे मरे. रात्री तो ना घराच्या बाहेर पडून पाणीत गोल गोल फिरा होतो. अरे म्हणान त्याका तुडे येईल म्हणाली माका एक संधीच गावली मेल्या एक दाखवते मी काय असं तू कसली रे संधी कसली. अरे कापून टाकतले कापून अरे बदलो घेतले बदलो अरे बदलो घेतले अरे मी तुझा काय केलं अरे तू नाही रे त्याने केला माझा त्यांनी केला मार मग त्या का मार काय तू त्याकाच मारतले मी मला चांगा त्या उचारिलो असो दिसता. होय होय अरे पण झाला काय काय केलं तिने केल्यान काय तुझा त्यांनी. हे माझ्याकडे 2 मोठे कोंबे होते. अरे म्हटलं होतं मोठे झाले मग उद्या खातलो हिनी नालायकांना रात्री चोरून घेऊन खाल्यान मरे. अरे ते तो माका राग असा ह्यो बदलो घेतले बदलो बघ. अरे पण तुका कसा कळला त्यांनीच खाले ते. हो अरे मेल्याची नजरच माझ्या कोंब्यावर होती. अरे मेले येता जाता नुसते माझी कोंबीच बघित होतो रे. अरे नशिबात मेल्यान घुड खायल्यान तो आधी. अरे माझ्या कोंब्याची पिसा त्याच्या पाटल्या जरा होती मी बघलं. मग आता काय करतलो. आता माझ्यावर एक प्लॅन असा तुम्ही सगळे जण ना संध्याकाळी मला भेटा लाईटी मुळा घ्या दिसत चला चला सांगते ठीक आहे. तुमका जाऊया भेटूया मध्ये. होय होय चला चला दाखवतले त्या कमी बाहेर बोललोय हो अजून किती वेळ वाट बघूची याची माझं गेलो होय ना काय माहित काय अरे आता खूप लायले होय रे आमका सांगलं आहे थांबा म्हणा गेलो चांगल्याला येत आहे म्हणा होय लवकर तर. आमका टांग निघलायल्या. आणि चांगल्यांचा अर्धवट चांगल्यांचा सगळं बघ मरे काही येतं फोन बिन लावून बघा. कोणही लागणार आहे तिथं. काय रे शिरा पडली वर आणि त्याच्यात तो कोणतरी दिसता येता असो काय म्हणतो होतो बघ तोच असतो लोक. काय रे कितको वेळ झालो मॅच होतंय का इतके? थांब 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 किती वेळ झालो वाट बघतो आम्ही तुझी. किती वेळ वाट बघतोय तर रे का? झाला का आता ऐका मी काय सांगते काय झाला तुझा आम्ही झाला? सगळे ना जाऊया खडे खडे बरोबर चला तरी माझ्या मागं तुम्ही खडे खडे पैसे आता आता यात सांग तरी. तुम्ही जाऊन थंय थांबा मी पटकन जाऊन येईन. पण पटकन अरे ये. पटकन ये, हो. पटकन ये. अरे हिने. हा. एक काम करा आम्हीच जाऊया तर काय कितको उशीर झालो. तर आम्ही बघूया ना. आम्ही कुठं जातो? काय बघूया. आम्हीच जाऊन पाहिजे ना. किती वेळ वाट बघू. तर काय कंटाळलो आधी. बघ तरी जाम भियाला मरे. अरे घबरा घबरा चला मेल्या उभी होऊया. अरे होई रे चला रे या, या. अरे हा गमना नाही रे काय गमना नाही वाटते ते 12 वाजत गेले. चला चला माझ्या मागे मागे तुझ्या मागे चला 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 धरा धरा अरे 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 आपला आवाज काढा रे आवाज येतो आवाज काढा काढा हाय मेला माझ्या पार पार अरे गमना नाही वाका सोड हाडा नका ठीक आहे थांबा सांगितलं तसं करा इकडे का भी येतं चला चला हे बडसून जा हडसून जा दिसता मा. हो येतो
भूत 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 कोण रे? मी देवचार काय माझा चुकला? तू माझा भागवक नाही असय मी तुका मानकुटीर बसा तुका मारतलं तू माका सोड, तू सांगशील ता करतोय मी हा. मग ऐक 2 कोंबेशी दय आणि वाळीया वेल्या काजऱ्या मुळात थय आणि एक काम कर 4 जिरा सोडाच्या बॉटल पण थय. मागे वाळान बघू नको, तसंच घराकडे ये. होय होय, तू सांगते तसं करतोय. चांगलं तसा कर. तुझ्या घरात काजऱ्या मुळा सगळा ठय आणि एक काम कर, तिखट जरा कमीच कर. जाऊन झोप. मागे वळान बघू नको. अरे एका सोडावर गमना नाही का? अरे त्याला धूर कितको गेल्या, नाका तोंडात पाणी काढले. त्याच्या मुळात त्याला धूक सांगितले काहीतरी दिसता. अरे दैल्यान मरे 4 बॉटल डुबू इतक्या मनाने प्रिय दबू घे. थांबा बाटली 2 डुबू. ते नाही बाळग्या नाही पुढचं बोल ना. आमका फेनी बिनी हवी ते वाला. माझा भागव नाही. अरे विधवा बाई असते ना ती वाटते हॉस्पिटल मधून जाऊन बघा दिसता तेव्हा माझा काय चुकला? देवा नाही रे. माझा काय चुकला देव नाही. अरे मेल्या ना मी हरिया मटन खातो बाई हरिया उभे